हॅलो मित्रांनो, माझं नाव आहे विशाल आणि तुम्ही पाहता ᴑɪᴏ एडिट्स। तर मित्रांनो, आपण आजच्या व्हिडिओमध्ये या शीटवर हा टेक्स्ट कसा ॲड करायचा ते पाहणार आहोत। तर मित्रांनो, या टेक्स्टसाठी जे मटेरियल मी यूज केलेलं आहे ते सर्व मटेरियल तुम्हाला झिप फाईलमध्ये मिळेल। झिप फाईलची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल। मित्रांनो, झिप फाईलचा पासवर्ड हा या व्हिडिओमध्ये असणार आहे, त्यामुळे व्हिडिओ जराही स्किप करू नका, व्हिडिओ पूर्ण बघा। व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा, कारण की आपण या ठिकाणी अशाच प्रकारे एडिटिंग व्हिडिओज घेऊन येत असतो।